नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। तुटलेल्या विजेच्या तारेच्या धक्क्याने मायलेकराचा जागीच मृत्यू झालाय। पन्हाळा तालुक्यातील नेबापूर येथे ही दुर्घटना घडली आहे। नंदा मुगदुम व अजिंक्य मुगदुम अशी दुर्दैवी मृत मायलेकराची नावे आहेत। या घटनेची माहिती गावकऱ्यांना समजतात त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली। आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या बोलेरो गाडीचा लोधवडे नजीक भीषण अपघात झाला। यामध्ये 1 जण ठार तर 7 जण जखमी झालेत। या अपघातात कल्याण भोसले हे ठार झाले असून जखमींवर उपचार सुरू आहेत। दोन 3 दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सावडाव धबधबा आज सकाळपासूनच प्रवाहित झाला असून पर्यटकांचे पाऊल सावडाव धबधब्याकडे जाण्यास प्रवक्त झाले। पर्यटकांना धबधबा प्रवाहित झाल्याची बातमी कळताच सावडाव धबधब्याकडे पर्यटकांची ओघ वाढू लागली आहे। आज आषाढी एकादशी निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण पिठूमय झाले। याच दिवशी बकरी ईद सुद्धा साजरी केली जाणार आहे। मात्र बकरी ईदला दिली जाणारी कुर्बानी त्या दिवशी न देता दुसऱ्या दिवशी देण्याचा आदर्श निर्णय राज्यातील मुस्लिम बांधवांनी घेतलाय। सावंतवाडी बसस्थानकामध्ये सर्वत्र खड्डे पडले असून त्यात चिखलमय पाणी साचले। त्यामुळे प्रवाशांना चिखलमय पाण्यातून बसमध्ये ये-जा करावी लागत आहे। या अवस्थेबाबत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे। आषाढी एकादशी निमित्त वेताळ बांबाडे ऐनमळा येथील वारकरी यांनी दिंडी काढली होती। यामध्ये पावनाई टेम अंगणवाडी येथील मुलांनी वारकऱ्याच्या वेशभूषेत सहभाग घेतला। यावेळी विठ्ठलाच्या नामघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय होऊन गेला होता। महाराष्ट्रात आज अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे। मागच्या 4 दिवसांपासून महाराष्ट्रात मुंबईसह अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू झालाय। 4 दिवसापासून संततधार असल्यामुळे शेतकरी वर्ग आनंदात आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।